दिवाळी स्पेशल कुरकुरीत शेव आपण बनवणार आहोत। बनवायला अत्यंत सोप्या पद्धतीने ही बनवणार आहोत। दिवाळी व्यतिरिक्त कुठल्याही दिवसामध्ये शेव सर्वांनाच आवडते, तर पटपट बनवायला सुरुवात करूया। त्याआधी नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। कुरकुरीत अशी शेव बनवणार आहोत, तर साहित्यापासून सुरुवात करूया। 1 वाटी चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे, जे घरामध्ये आपण रेग्युलर वापरतो ते। एका मोठ्या बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया। त्यात टाकणार आहोत 1 चमचा लाल तिखट। तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ। त्यानंतर टाकत आहे 1 चमचा गरम केलेलं तेल। गरम तेल टाकल्यामुळे शेव जे आहे ते छान कुरकुरीत बनते। तेल आणि मसाले जे आहे ते आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया। तेल आणि मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे पिठामध्ये, तर आता आपल्याला थोडं पाणी टाकून आपल्याला हे कालवून घ्यायचं आहे। शेवसाठी जे पीठ लागतं ते सैलसर भिजवायचं नाही आहे, म्हणून पाणी टाकताना थोडं पाणी टाकून आपण हे भिजवून घेणार आहोत। पीठ जर सैलसर झाला तर त्याची शेव जी आहे अशी वाकडी शेपमध्ये येते, आणि जर घट्ट असेल तर त्या काढताना ते चिटकत नाही एकमेकाला। शेवसाठी लागणारं घट्टसर पीठ आपलं तयार आहे। तर एका साईडला आपण तेल गरम करून घेऊया। तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण हे शेवेचं जे पात्र आहे हे खोलून याला सगळीकडनं मी यातून तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे पीठ जे आहे ते यातून कमी चिकटतं। तर आता या पात्रामध्ये आपण पीठ भरून घेणार आहोत। पीठ भरून झालेलं आहे, तर आपण हे बंद करून घेऊया। मीडियम शेवीची जाळी मी इथे वापरलेली आहे। तर आपलं तेल गरम झालेलं आहे, शेव काढायला सुरुवात करूया। राऊंड शेपमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे। जास्त घाई केली तर तेही गोल गोल फिरत राहते काढलेली शेव, त्याच्यामुळे सोऱ्या ज्यावेळेस आपण तेलामध्ये फिरवून घेतो तो हळूहळू फिरवायचा आहे। इथे पाहू शकताय घट्ट आपण पीठ केलेलं होतं, त्याच्यामुळे शेव जी आहे ती स्ट्रेट आलेली आहे, त्याच्यामध्ये कुठलाही वाकडेपणा नाही आहे। शेव काढून झाली आहे, तर सोऱ्या बाजूला घेऊया। तेलाचे बबल्स आता इथे दिसत नाही आहेत, त्याच्यामुळे आता आपण ही पलटी करून घेणार आहोत। वा, खूप मस्त झालेली आहे, कुठेही तुटलेली नाही आहे, पाहू शकताय। आपण ही टर्न करून घेऊया। शेव एकदाच पलटी करायची असते। तर ही झालेली आहे। तेल जे आहे पूर्णपणे बबल्स बंद झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया। शेव खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली शेव आहे। पाहू शकताय किती छान ही निघालेली आहे, कुठेही तुटलेली नाही आहे। दिवाळीमध्ये शेव खूप आवडीने खाल्ली जाते, त्या व्यतिरिक्त वर्षभर देखील शेव सर्वांनाच आवडते। तर साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही शेव तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर रेसिपी जरूर करून पहा। आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।